आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. नुरसिंहवाडीतील महाआरोग्य शिबिराची यशस्वी सांगता अनेक मान्यवरांनी उपक्रमाचे केले तोंड भरून कौतुक. शिरोळ तालुक्यातील वाढती कॅन्सर ग्रस्तांची संख्या पाहून आमदार उल्हास पाटील यांनी शिरोळ तालुका कॅन्सर मुक्त करण्यासाठी कंबर कसली आहे. त्यानिमित्त नुरसिंहवाडी येथे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष, उल्हासदादा युथ फाउंडेशन आणि तालुक्यातील रोटरी व लायन्स क्लब तसेच सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 14 आणि 15 एप्रिल रोजी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरासाठी 10 दिवसापासून गावागावात प्रबोधन आणि जनजागृती करण्यात आली. तालुक्यातील कॅन्सरग्रस्त रुग्ण तसेच इतर रुग्ण यांनी या शिबिराचा मोठा लाभ घेतला, त्यामुळे हे शिबिर अत्यंत यशस्वीपणे पार पडले. पाहूया या शिबिराविषयी काही मान्यवर आणि डॉक्टरांच्या प्रतिक्रिया. गेल्या 2 महिन्यापासून एक संकल्प सोडलेला होता की एक चांगलं आरोग्य शिबिर या ठिकाणी घ्यावं, आणि खऱ्या पद्धतीची कालपासून सुरुवात झाली तरी असली तरी 15 दिवसापूर्वी या भागातल्या महिला डॉक्टरांच्या माध्यमातून आम्ही तालुक्यातल्या बऱ्यापैकी गावांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि या आजाराचं जे काही लक्षण आहे ती सांगून निदान झालं तर काय केलं तर हा आजार बरा होऊ शकतो हे सांगितलं. त्याचा चांगला परिणाम झाला आणि या ठिकाणी महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपला सहभाग नोंदवला. या ठिकाणी मी मनापासून पहिल्यांदा बाहेर गावावरून पुणे मुंबई इथून जे काय वेगवेगळ्या हॉस्पिटलच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरची टीम आल्या त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देईन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांचा सहायता कक्ष, तिथले अधिकारी ओमप्रकाश शेटे, त्यांचा सर्व स्टाफ, या लोकांनी एक खंबीर अशा पद्धतीचं पाठबळ आणि दिलेला शब्द पाळण्याचं कौशल्य दाखवल्यामुळं आम्ही आजचा हा दिवस पाहायला लागलो. कालपासून मोठ्या संख्येनं रुग्ण यायला लागलेत. काल जरी पहिला दिवस असला तरी मोठ्या संख्येनं लोकांनी आपला सहभाग नोंदवला. आज सकाळी जरी लवकर कॅम्प चालू झाला असला तरीसुद्धा अजून गर्दी कमी झालेली नाही. याचा अर्थ या तालुक्यातल्या जनतेनं आता ठरवलेलं आहे की या कॅन्सर असो किंवा हार्ट अटॅक असो त्याच्याशी आता दोन हात करायची आमची तयारी झालेली आहे. कालपासून लोक सगळं हाताने निधी द्यायला लागलेत. अगदी छोट्या छोट्या मुलांनी खाऊचे पैसे पण दिले. दुर्दैवानं अल्पवयामध्ये निधन झालेल्या मुलीच्या पालकांनीसुद्धा धाडसानं आरडीचे पैसे आमच्या हातामध्ये आणून दिले. आपल्या मुलीचं निधन झालं असलं तरीसुद्धा दुसऱ्याच्या मुलीला हा पैसा उपयोगी पडावा म्हणून त्या लोकांनी मदतीचं काम केलं. आता धर्माच्या पलीकडे जाऊन, पक्षबंधनाच्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या संस्थांनी, पतसंस्थांनी, विकास संस्थांनी, दूतसंस्थांनी आता मदतीचा निर्धार केला आहे. आणि आज सकाळपासून आम्ही प्रत्येक टेबलला फिरायला लागलो. त्या ठिकाणी मुंबईचे तज्ञ डॉक्टर साहेब, त्यांना तुम्ही विचारा की काही रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आले आता त्या लोकांच्या बरोबर आम्ही थेट संवाद साधणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की तुमचा रिझल्ट बाबा पॉझिटिव्ह आला. मात्र तुम्ही भ्यायचं काही कारण नाही. सरकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री सहायता कक्षांच्या माध्यमातून आणि त्याच्या पुढे जाऊन तालुक्याचा आमदार म्हणून नुसतं मी पद भोगणार नाही तर या तालुक्यातल्या जनतेकरता मी इतरांच्या समोरसुद्धा पदर पसरणार आहे आणि सांगणार आहे हे माझ्या तालुक्यातलं वास्तव आहे आणि हे वाचण्यासाठी अशा पद्धतीनं आम्हाला सामोरं जायचं आहे. आम्ही मगाशी डॉक्टर लोकांना सांगितलं की या सगळ्या लोकांना जसं की जवळच्या हॉस्पिटलमध्ये सांगली, कोल्हापूर, मिरज इथं जर उपचार होणार असतील लवकरात लवकर तर मग पुणे असू दे, मुंबई असू दे, या ठिकाणी आम्ही चांगल्या डॉक्टरांच्या बरोबर संपर्क साधला. ते आता हॉस्पिटल आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथे उपचार करणार आहे. SRCC चिल्ड्रन्स हॉस्पिटल हाजी अली. सर, तुम्ही या ठिकाणी 2 दिवस झालं या रुग्णांची या ठिकाणी तुम्ही चौकशी करताय, त्यांच्या रुग्णावरती उपचार करतात, कशा हे आमदाराने घेतलेलं हे महाशिबिर तुम्हाला कशा पद्धतीने वाटलं? डॉक्टर म्हणून तुम्ही आतापर्यंत अनेक रुग्ण पाहिले असतील, अनेक रुग्णावरती तुम्ही उपचार केले असतील, परंतु आमदारांचा हा आमदारांचं हे महाशिबिर या ग्रामीण भागामध्ये होत असताना तुम्हाला अनुभवाप्रमाणे कसं वाटलं हे शिबिर? मी डॉक्टर तर आम्ही एक हॉस्पिटलसाठी काम करणारा व्यक्ती, पण यांनी लोकांनी सर्व केलेलं मेहनत आणि लोकांपर्यंत पोहोचून दिलेल्या माहितीप्रमाणे भरपूर पेशंट्स इथे आलेले, त्याचे निदान पण झालेले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सर्व व्यवस्था मुख्यमंत्री सहायता निधी करणं आणि त्यांच्या स्वतःच्या लेवलवर करून नक्कीच त्या उपचार रुग्णांना त्याचा फायदा होतो. दादा नमस्कार. आज या ठिकाणी गेली 2 दिवस
आमच्या जगदाळे संकुलमध्ये महाआरोग्य शिबिर खऱ्या अर्थानं अतिशय सक्सेसफुल अशा पद्धतीचं झालेलं आहे. कालपासून पाहतोय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि या तालुक्याचे आमदार उल्हासदादा पाटील यांच्या प्रयत्नानं आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या सहकार्यानं खऱ्या अर्थानं अतिशय चांगला उपक्रम या तालुक्यामध्ये हा पहिल्यांदाच राबवला गेल्याचं निदर्शनाचं येतं. आणि या ह्याच्यामध्ये अनेक रुग्णांनी, अनेक महिला रुग्णांनी खऱ्या अर्थाने हिरिरीनं भाग घेतला की जे लाजून घरी राहत होते, जे प्रयत्न करूनही पुढे येत नव्हते, अशी दुर्लक्षित असलेले पेशंट, अनेक पेशंट या शिबिरामध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला. त्यांनी ते आपली तपासणी करून घेतली. खरं तर बाहेरून आलेले डॉक्टर्स, मुंबईचे असतील, पुण्याचे असतील किंवा आपल्या आजूबाजूच्या सर्व डॉक्टर्स यांनी देखील स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये जितकी चांगली सेवा देता येत नसेल त्याच्यापेक्षा जास्त सेवा या शिबिरामध्ये त्या मंडळींनी दिलेली आहे. या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून रोटरी क्लब आणि इतर बऱ्याच सहकारी संस्था किंवा सामान्य माणसांनी देखील आपली मदत देऊन अतिशय चांगला मोलाचा वाटा त्यांनी उचललेला आहे. आणि सहकार्याने, रोटरीच्या लोकांनी आणि आमच्या इन्स्टिट्यूटच्या देखील सर्व कामगारांनी या ठिकाणी सगळ्यांना जिथं तिथं सोय करून देऊन अतिशय चांगली सोय केली आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं हे यशस्वी झालं, शिबिर यशस्वी झालं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्र शासनाचं, मुख्यमंत्री साहेबांचं, आमच्या आमदारांचं आणि पालकमंत्र्यांचं सगळ्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अशी शिबिरं वरचेवर घेतली तर कॅन्सर आणि हृदयरोग काय सर्वच रोगाचा ना या ठिकाणी संपुष्टात येतील आणि या तालुक्याच्या लोकांना खऱ्या अर्थानं स्वास्थ्य लाभेल.